फ्री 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 म्युझिक कॉर्नरची गुढीपाडवा स्पेशल ऑफर। नवीन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा। कडक उन्हाळ्यात गारवा म्युझिक कॉर्नरचा। एलईडी टीव्ही खरेदीवर कूलर एकदम फ्री। म्युझिक कॉर्नर इलेक्ट्रॉनिक्स व मोबाईल शॉपिंग। एलईडी टीव्ही खरेदी करा आणि मिळवा बजाज कंपनीचा 8,000 किमतीचा कूलर अगदी फ्री, तेही वॉरंटी सहित। बजाज फिनसर्व तर्फे 0% व्याजदरावर कर्ज उपलब्ध। 19,990 मध्ये 43 इंच स्मार्ट टीव्ही प्लस बजाज एअर कूलर। 11,990 मध्ये 32 इंच स्मार्ट टीव्ही प्लस बजाज एअर कूलर। त्याचबरोबर सॅमसंग, एलजी, रिअलमी, सोनी, आयटेल, आयवा, व्हीयू, हेअर, पॅनासॉनिक, एमआय, वन प्लस आदी ब्रँडेड कंपनीचे प्रोडक्ट्स उपलब्ध। संपर्क 95 792 73091। म्युझिक कॉर्नर, दुर्वांकूर निवास, विठ्ठल मंदिर समोर, सावंतवाडी। 25,999 चा ब्रँडेड UV 43 इंची अँड्रॉइड एलईडी टीव्ही खरेदीवर मिळवा मॉर्फी रिचर्ड्स कंपनीचा 13,000 किमतीचा ओटीजी अगदी फ्री, तेही 3 वर्षांच्या वॉरंटीसह। जुना मोबाईल द्या, नवा घेऊन जा। 25% ऑफ स्पेशल डिस्काउंट। कोणत्याही स्मार्टफोनवर 25%च्या वर भरघोस सूट। स्वप्न तुमचं, फायनान्स आमचं। 0% बजाज फिनसर्व। सॅमसंग फायनान्स ही उपलब्ध। स्मार्टफोन खरेदीवर आकर्षक भेटवस्तू, कॅशबॅक 7,000 रुपयांपर्यंत। मोबाईल ॲक्सेसरीज खरेदीवर 60% पर्यंत डिस्काउंट। संपर्क म्युझिक कॉर्नर, विठ्ठल मंदिर रोड, जयप्रकाश चौक, सावंतवाडी। फोन 87 999 78 651। म्युझिक कॉर्नर।